नेक्स्ट टॉपिक आहे इंटरव्ह्यूज. इंटरव्ह्यू तुम्हाला ऐकून माहिती असेल की प्रोबॅबली जॉबसाठी आपण इंटरव्ह्यू द्यायला जातो. मग त्याच्यासाठी प्रिपरेशन कसं केलं पाहिजे किंवा त्याच्याबद्दल तुम्ही वाचलं असेल, ऐकलं असेल. तर त्याबद्दलच आपण आता या टॉपिकमध्ये डिस्कस करणार आहोत. पहिलं आहे हाऊ द इंटरव्ह्यूअर प्रिपेअर्स. ठीक आहे. इंटरव्ह्यूअर जो इंटरव्ह्यू घेणार आहे, ठीक आहे, तर तो कसा प्रिपेअर होतो इंटरव्ह्यू घेण्यासाठी. तर पहिला आहे पर्पज. द इंटरव्ह्यूअर must be very clear in his mind as to the purpose of the interview, which may be to select a candidate for a post, to obtain information about progress from subordinates, or to review the working of agents or managers who work at distance from the interviewer. If the interview is for the purpose of filing in a post that is vacant, the interviewer must know the qualification, background, experience, salary, etc. pertaining to the post, keeping the objectives of the interview before him. The interviewer must prepare a set of questions to be asked. आता पर्पज काय आहे इंटरव्ह्यूचा, तर तो त्याच्याबद्दल क्लॅरिटी असायला पाहिजे. आता इंटरव्ह्यू वेगवेगळ्या कारणांसाठी घेतला जाऊ शकतो. आपल्याला जनरल कारण जे माहिती आपण ते जनरली जे कन्सिडर करतो तर ते आहे जॉब इंटरव्ह्यूज. ठीक आहे. जॉब इंटरव्ह्यूज मध्ये जर इंटरव्ह्यूअर कॅन्डिडेटला सिलेक्ट करायचं असतं, अप्रोप्रिएट कॅन्डिडेटला, मग अकॉर्डिंगली त्याचा इंटरव्ह्यू जो आहे तर तो घेतला जातो. त्याला तसे क्वेश्चन विचारले जातात. मग ते लिस्ट ऑफ क्वेश्चन त्याच्याकडे रेडी असायला पाहिजे. रिटर्न मध्ये असायला पाहिजे तसं नाही, पण इन हिज माइंड. किंवा काही इंटरव्ह्यू जे आहेत तर ते इन्फॉर्मेशन घेण्यासाठी किंवा एखाद्या प्रोजेक्टच्या प्रोग्रेससाठी असतात. लाईक एखाद्या प्रोजेक्टवर वर्क करताना त्याचे प्रोग्रेस काय आहे, किती काम झालंय, किंवा काय प्रॉब्लेम असेल तर त्या प्रॉब्लेम बद्दल डिस्कस केलं जाऊ शकतं. त्याच्यासाठी इंटरव्ह्यू कंडक्ट केल्या जातात किंवा ज्या कमिटीज बनवल्या जातात तरी त्या इंटरव्ह्यू घेतात. ठीक आहे. त्याच्यानंतर जर जॉब इंटरव्ह्यू असेल तर त्याच्यात जनरल क्वेश्चन जे आहेत तर क्वालिफिकेशन, त्यांचं बॅकग्राऊंड, एक्सपिरियन्स, सॅलरी, ह्या गोष्टी डिस्कस केल्या जातात. ठीक आहे. नेक्स्ट पॉइंट जो आहे तर डिसाइडिंग ऑन डेट अँड टाइम. The letter calling the interviews must be sent several days in advance. It should clearly specify what documents the candidate has to bring along with him. ओके. जेव्हा कॉल लेटर दिलं जातं, म्हणजे इंटरव्ह्यू साठी जेव्हा बोलवलं जातं एखाद्या कॅन्डिडेटला, तर ते लेटर असेल. हल्ली मेल्स पाठवले जातात किंवा कॉल केले जातात किंवा मेसेज सुद्धा केले जातात. तर ते काही दिवस आधी, इंटरव्ह्यूच्या काही दिवस आधी त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत, कॅन्डिडेट पर्यंत. आणि त्यांना त्या कॉल लेटर मध्ये असेल किंवा मेलमध्ये असेल, डेट, डे आणि टाइम स्पेसिफाय केला गेला पाहिजे. त्याच्यानंतर एक महत्वाची गोष्ट म्हणजे इंटरव्ह्यूला येताना त्या कॅन्डिडेट सोबत काय काय डॉक्युमेंट्स जे आहेत तर ते गरजेचे आहेत तर ते सुद्धा त्याच्यामध्ये मेन्शन केलं पाहिजे. आपण ओके. असे खूप कमी जॉब्स आहेत. खरं तर चुकीची पद्धत आहे ती, की तुम्हाला मॉर्निंगला सांगितलं जातं की तुम्हाला आफ्टरनूनला इंटरव्ह्यू आहे, म्हणजे कॉल अर्जंट असतो तो. तर अशा पद्धतीने पण इंटरव्ह्यू घेतले जातात. त्याच्यानंतर जेव्हा इंटरव्ह्यू शेड्यूल केला जातो, तर आता समजा 10 कॅन्डिडेट्स येणार असतील इंटरव्ह्यूला,
त्यांना 2 PM चा टायमिंग सांगितला असेल, तर सगळ्यांना 2 PM टायमिंग नसतो सांगितलेला. पहिल्या कॅन्डिडेटला 2 PM सांगितलं असेल, तर नेक्स्ट कॅन्डिडेटला 2:15 त्याच्यानंतर नेक्स्ट कॅन्डिडेटला 2:30 अशा पद्धतीने इंटरव्ह्यू शेड्यूल केले जातात. जेणेकरून उगाचच गर्दी होणार नाही, त्यांचा टाईम वेस्ट होणार नाही आणि वेळेत पण इंटरव्ह्यू कंडक्ट केले जातील. त्याच्यानंतर आहे सिटिंग अरेंजमेंट. Proper sitting arrangement should be made for the candidates outside the room in which the interviews are to be conducted. In the interview room, the interview may be conducted across a desk or wide seated on an adjoining sofa seat. While conducting interviews for executive or managerial posts, the latter it to be preferred. If possible, tea and light refreshment should be served. त्या जेव्हा इंटरव्ह्यूला कॅन्डिडेट्स येणार आहेत, तर त्यांना काही उभं करून ठेवायचंय का? तर नाही. त्यांच्या प्रॉपर सिटिंग अरेंजमेंट्स असतात. अं, ज्या अं, त्यांचे जे असिस्टंट असतात किंवा रिसेप्शनिस्ट असतात, तर त्या नंबर वाईज कॅन्डिडेटना बसवून ठेवतात. म्हणजे जो कॅन्डिडेट आतमध्ये इंटरव्ह्यू साठी गेलाय, तर तो केबिनच्या इमिजिएट सीटला बसलेला असतो. त्याच्यानंतरचा असलेला नेक्स्ट कॅन्डिडेट बसलेला असतो. अशा पद्धतीने सिटिंग अरेंजमेंट केलेली असते. त्याच्यानंतर त्यांचे डॉक्युमेंट्स जे आहेत, तर ते सुद्धा चेक करतात. त्यांना पाणी किंवा चहा, कॉफी, रिफ्रेशमेंट सुद्धा, लाईट रिफ्रेशमेंट सुद्धा सर्व केली जाते. त्याच्यानंतर त्यांचे काही डाऊट्स असतील तर ते सुद्धा सॉल्व्ह केले जातात. मुळात इंटरव्ह्यू कंडक्ट करताना बऱ्याचदा बघितलं असेल की एकतर पॅनल इंटरव्ह्यू असेल तर मोठंच्या मोठं टेबल आणि तिथे नंबर ऑफ पर्सन बसलेले असतात. 4, 5, 3 डिपेंड्स ऑन दॅट पोस्ट. ठीक आहे. पॅनल इंटरव्ह्यू घेतले जातात किंवा इंडिव्हिज्युअली जरी HR पर्सनने घेतला तरी सुद्धा तो त्याच्या केबिन मध्ये ते इंटरव्ह्यू कंडक्ट करतो. तेच जर मोठ्या पोस्टसाठी इंटरव्ह्यू असतील, एक्झिक्युटिव्ह किंवा मॅनेजरल पोस्टसाठी असतील, तर मग सोफा सेट किंवा त्या पद्धतीची अरेंजमेंट आहे इंटरव्ह्यूसाठी, तर ती यूज केली जाते. त्याच्यानंतर आहे डिसिजन ऑन दी कमिटी मेंबर्स. If the interview is to be conducted by committee, then each committee member should be given a copy of applications letter and his biodata so that no time is wasted or confusion created by passing the same sheet around. It should be decided in advance as to who will lead the question and moderate them, as in the absence of the arrangement, the candidate will only be bombarded by a number of different questions which might confuse him. आता कमिटी मेंबर्स म्हणजे पॅनल इंटरव्ह्यू जे घेतले जातात, एकापेक्षा जास्त मेंबर्स जेव्हा समोर इंटरव्ह्यू कंडक्ट करण्यासाठी बसलेले असतात, तर तेव्हा त्या प्रत्येकाकडे त्या कॅन्डिडेटच्या बायोडेटाची कॉपी असते आणि त्यांची जी काही इंटरव्ह्यूची मेथड आहे की समजा ते पॉइंट्स देत असतील, स्टार देत असतील किंवा प्रत्येक गोष्ट, म्हणजे जसं आपण एखाद्या कॉम्पिटिशन साठी जसं जजेस पॉइंट्स देतात, त्या पद्धतीने इंटरव्ह्यूच्या पण मेथड ठरलेल्या असतात. आउट ऑफ 10 पॉइंट द्यायचे, आउट ऑफ 5 पॉइंट द्यायचे, की त्याच्यातल्या रिक्वायरमेंट नुसार पॉइंट्स देत जायचे प्रत्येक क्रायटेरियाला. लाईक कम्युनिकेशन असेल तर आउट ऑफ 5 3 रेटिंग असेल, किंवा नॉलेज वाईज असेल आउट ऑफ 5 4 रेटिंग आहे, असं इंडिव्हिज्युअल रेटिंग दिलं जाऊ शकतं. किंवा ओव्हरऑल इंटरव्ह्यू किती, आउट ऑफ 10 पॉइंट पैकी 8 पॉइंट. ठीक आहे, म्हणजे तो कॅन्डिडेट बऱ्यापैकी इलिजिबल आहे असं कन्सिडर केलं जातं. तर ह्याच्यामध्ये कन्फ्युजन जे आहे
तर ते इलिमिनेट होतं. कारण प्रत्येक कमिटी मेंबरकडे त्या पर्सनचा बायोडेटाची कॉपी असते आणि मार्किंग सिस्टीम जी आहे किंवा ज्या ज्या मेथडने ते कॅन्डिडेट सिलेक्ट करणार आहे तर त्या शीट्स त्यांच्याकडे असतात, ज्यामुळे त्या इझिली कॅल्क्युलेट करता येऊ शकतात नंतर. रियालिटी शो बघताना आपण जजेसचे जसे डिसिजन अनलाइज केल्यानंतर ते जसा डिसिजन सांगतात, त्या पद्धतीने हे इंटरव्ह्यू सुद्धा कंडक्ट केले जातात, पॅनल इंटरव्ह्यू असतील तर. त्या टाइप्स ऑफ इंटरव्ह्यू जर आपण बघितले तर ते प्रोफेशनल, ही इज द बेस्ट टाइप. He comes fully prepared and does not waste his own time or that of the candidate. So प्रोफेशनल इंटरव्ह्यू जर कन्सिडर केलं आपण तर ओके, ह्या टेक्निक मध्ये एकतर आपण जॉब इंटरव्ह्यू कन्सिडर करू शकतो, कारण ते प्रोफेशनल लोकच घेतात. एखाद्या कॅन्डिडेटला हायर करणं स्वतःच्या कंपनीसाठी किंवा दुसऱ्या कोणाच्या कंपनीसाठी, म्हणजे थर्ड पार्टी सुद्धा, म्हणजे कन्सल्टेशन फर्म्स जे असतील तर ते थर्ड पार्टी म्हणून वर्क करत असतात. ठीक आहे, हे प्रोफेशनल आहे. उगाचच ते काही गप्पा मारत बसत नाहीत. ते त्यांचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टींचा विचार करतात आणि त्याच्यामुळे ज्या गरजेच्या गोष्टी आहेत तेवढ्याच ते विचारतात आणि इंटरव्ह्यू कंडक्ट करतात. नेक्स्ट आहे दी बूस्टर. ही लाइक्स टॉकिंग अबाउट हिमसेल्फ and his achievements and want the interviewee to be a listener. The booster म्हणजे पण मोटिवेटर स्पीकर जे आहेत तर ते कन्सिडर करू शकतो की ते स्वतःबद्दल, स्वतःच्या अचिव्हमेंट्स बद्दल किंवा स्वतःच्या फेल्युअर बद्दल सुद्धा शेअर करतात आणि समोरचा पर्सन जो आहे तर तो लिस्नर असतो. त्याच्यानंतर आहे दी prosecutor. He imagines he is a lawyer and a judge rolled in one and looks upon the interviewee as the offending party. Prosecutor जेव्हा म्हणजे हे लॉ मधलं एक एक्झाम्पल आहे की तुम्ही बऱ्याचदा टेलिव्हिजन मध्ये सुद्धा बघितलं असेल की जेव्हा क्रॉस क्वेश्चनिंग केलं जातं तर तेव्हा ही मेथड यूज केली जाते. ठीक आहे, म्हणजे असेल किंवा जेव्हा त्याला त्या कोर्टमध्ये उभं केलं जातं एखाद्या पर्सनला आणि दोन्ही लॉयर त्याच्यावर एकदम काउंटर क्वेश्चन करत असतात कंटिन्युअसली, ती पण इंटरव्ह्यूइंग मेथड आहे. नेक्स्ट आहे दी डे ड्रीमर. He seems not to be listening or paying attention to what the candidate is saying. या मेथडमध्ये तुम्ही सुद्धा क्लासमध्ये जेव्हा तुमचं लक्ष नसतं तेव्हा तुमचं डोक्यात वेगळ्याच काहीतरी गोष्टी चाललेल्या असतात. डे ड्रीमिंग करणारी काही लोक असतात की त्यांना त्यांच्या माइंड मधल्या गोष्टी ज्या आहेत तर त्याच्यावरच ते फोकस असतात. आजूबाजूला काय गोष्टी चालल्यात हे त्यांना ह्याच्याकडे त्यांचं लक्ष नसतं. ठीक आहे, डे ड्रीमिंग. नेक्स्ट आहे दी टीचर. ही अज्युम्स अ सुपेरियर एअर फ्रॉम दी स्टार्ट as if he knows all and the candidate nothing. He likes to lecture. आता टीचिंग हे जर प्रोफेशन बघितलं तर टीचिंग ह्या प्रोफेशन मध्ये टीचर जे आहेत तर त्यांनी त्या गोष्टींचा स्टडी केलेला असतो. त्यांना माहित असतं की ही गोष्ट कशी शिकवायची किंवा ह्याच्यामध्ये काय एक्झाम्पल द्यायचंय, या एखाद्या मेथड मध्ये काय आहे, एखादा एक्सपेरिमेंट का आहे, कशासाठी आहे, आणि म्हणून त्यांनी त्याचा स्टडी केल्यानंतर मग ते स्टुडंट पर्यंत ते पोहोचवत असतात. म्हणजे ह्या इंटरव्ह्यू मेथड मध्ये ते लेक्चर कंडक्ट करतात. ठीक आहे, म्हणजे आता आपण जेव्हा क्लासमध्ये लेक्चर कंडक्ट करतो तर काही पॉइंट्स डिस्कस केल्यानंतर तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात किंवा तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही टीचरना क्वेश्चन विचारता. नेक्स्ट आहे दी प्रोग्रॅमर.
Likes the professional, he has definite schedule and knows exactly what he wants. He likes लॉजिकल आन्सर. प्रोग्रॅमर जे असतात तर त्यांना डेफिनेट शेड्यूल जे आहे किंवा प्रॉपर रिक्वायरमेंट्स ज्या आहेत तर त्या ऐकायला आवडतात की जेणेकरून ते तसं प्रोग्रॅमिंग करतील. मग त्याच्यामध्ये लॉजिकल आन्सर्स त्यांना रिक्वायर्ड असतात. मग आता आपण IT प्रोफेशनल पण कन्सिडर करू शकतो किंवा जे प्रोग्राम अरेंज करतात म्हणजे इव्हेंट जे आहेत की आपण इव्हेंट मॅनेजर जे आहेत तर ते त्यांच्या क्लायंटला रिक्वायरमेंट्स विचारतात किंवा IT प्रोफेशनल्स असतील तरी सुद्धा क्लायंटला रिक्वायरमेंट विचारतात डिटेलमध्ये आणि मग त्या छोट्या मोठ्या रिक्वायरमेंट्स ज्या आहेत तर त्या पद्धतीने ते त्यांची जे काही डिमांड असेल मग वेब पेज आहे किंवा बाकी काय असेल एखादं ऍप्लिकेशन असेल तर ते बनवून देतात. त्याच्यानंतर आहे द हॅरॅस. ही रिगार्ड्स द कॅन्डिडेट ॲज अ prosecutor and nuisance. He does not listen properly or concentrate on the talk. Okay. ते हॅरॅस्ड ह्याच्यामध्ये आपण जर कन्सिडर करायला गेलं तर जो विक्टिम आहे ठीक आहे तर त्याचा सुद्धा इंटरव्ह्यू कंडक्ट केला जातो. फॉर एक्झाम्पल एखादी जर केस झाली असेल किंवा एखादा इन्सिडेंट असेल तर पोलीस सुद्धा इन्व्हेस्टिगेट करतात. म्हणजे काय करतात इंटरव्ह्यूज कंडक्ट करतात. नंबर ऑफ क्वेश्चन विचारले जातात. मग अगदी चोरी का झाली असेल ना मग त्याच्यामध्ये म्हणजे समजा घरात कोणाच्या चोरी झाली असेल तर कशी झाली असेल किंवा कोणी केली असेल, घरातल्या कुठल्या वस्तू गायब आहेत, तुम्ही किती वेळ बाहेर होतात किंवा घरात ह्या वस्तू आहेत हे कोणाकोणाला माहित होतं एक्सेट्रा. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या सुद्धा इंटरव्ह्यूच्याच आहेत किंवा हरॅसमेंट जर कन्सिडर केलं तर त्याच्यामध्ये सुद्धा तो इन्सिडेंट त्याचा टाईप म्हणजे अब्युझिव्ह वर्ड्स करून सुद्धा हॅरॅसमेंट होते. फिजिकल हॅरॅसमेंट तुम्हाला माहितीये. त्याच्यानंतर कधीपासून चालल्या आहेत ह्या गोष्टी, काय त्यासाठी मग पी-सेल वगैरे असतात. ठीक आहे. नेक्स्ट आहे दी फ्रेंड. ती immediately starts the interview on a personal note and like to joke and backslap. He forgets that an interview is serious business. फ्रेंड जर आपण कन्सिडर केलं तर फ्रेंड सुद्धा इंटरव्ह्यू घेत असतात. आपण बऱ्याचदा मैत्रिणी जेव्हा भेटतो तेव्हा एकमेकांना क्वेश्चन विचारत असतो. ठीक आहे. पण ह्याच्यामध्ये इंटरव्ह्यू ही टेक्निक जी आहे तर ती सिरियस टेक्निक आहे हे कन्सिडरच केलं जात नाही. ती कॅज्युअली घेतली जाते बऱ्याचदा. ठीक आहे. Employee for your company. So here's a checklist of 4 tips that you want to make sure you're doing. Tip number 1, have at least 3 to 5 questions that you want to ask ready beforehand. Never start an interview with, "So what questions do you have for me?" to the job candidate. Good job candidates can smell lack of preparation on your part as a hiring manager right away if you start with this question. Being prepared with targeted questions shows professionalism on your part as a hiring manager. And these questions can be anything that you personally feel are appropriate to ask to determine if they are a potential fit for the job and the company. You can always start off with the classic, "Tell me about yourself," followed by, "Why do you feel you're a fit for this position?" Followed then by, "Can you please tell me about a time where,"
and insert a specific experience or type of experience that you want them to describe to you. And then end it off with, what were aspects of your previous role that you most enjoyed? Each of these questions have a unique purpose as to why you would be asking them. So you want to determine what that purpose is and what it is that you're looking for in your ideal candidate's answer. Tip number 2 is to communicate your expectations for this person in this position throughout the interview process. As a hiring manager, it's easy for you to get caught up with just asking the interviewee questions about them, their roles, and their experiences without revealing very much about yourself, the job, or the company. You want to make sure that you let the job candidate know what it is that you, as the hiring manager, hopes for this person to achieve. When you explain the goal for this position, the purpose for this role, if they're a good job candidate, you can see enthusiasm and excitement in their face. But if they're not, you can see that maybe they're not really looking to contribute or add value to your organization. They have to show some sort of level of enthusiasm and excitement when you can describe the purpose and the goal for this role. Tip number 3, highlight the items in the CV that you want to ask about. When you highlight specific experiences and then ask the job candidate about them, this is giving them the opportunity to showcase to you their value, what they can do for you, and what experience they have. So if they have the ability to answer you well by giving you clear details, showing clear achievements, then you know that they know what they're talking about and that they have the ability to do your job. But if somehow you're asking about specific experiences and they're stumbling and they're tripping over their words, and it's not just because they're nervous, but they don't really know what they're talking about, then that is a red flag. Tip number 4, know the difference between someone who's nervous versus someone who has the wrong experience, credentials, or is unqualified. One of the things that I find happens with recruiters and hiring managers when interviewing candidates is that they mistakenly assume that when a candidate is nervous, that automatically means it's a sign that they're probably not a good fit for the organization. Nervousness should not equate to their potential. Maybe they're nervous because of the way that you greeted them and that the way that you are currently exuding your body language is causing them to tense up and not feel comfortable around you. As a recruiter and hiring manager, you want to give a fair chance to every candidate that comes through the door to be able to demonstrate and prove themselves to you. Because that slightly nervous candidate might actually be a superstar employee who is hardworking and dedicated, but you were too quick to dismiss them because they were nervous. Now, on the other hand, if you have already done a good job at getting them to feel settled and not nervous, and they're still struggling to tell you what their experience is, then that is a red flag, and that is an indicator that maybe they don't have the right qualifications for what you're looking for. And finally, tip number 5, if they seem to be a fit for your company, let them know what the next steps would be. Managing expectations is extremely important in keeping your reputation as a hiring manager and as a professional in general. So just send them a simple email because it's common courtesy. So there you have it. Those are my top tips on how to interview your job candidates the right way. Now, if you yourself happen to be a job candidate, you're currently looking for a new position, you've been going on interviews, but you haven't been getting offers, and you realize that you need one-on-one professional guidance, then feel free to reach out to me. Head on over to my website,